श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त नमस्कार प्रिय प्रेम स्वामी भक्तांनो तुम्ही आर्थिक संकटांनी त्रस्त आहात का पैसा मिळतो पण तो टिकत नाही निघून असं तुम्हाला नेहमी आहे का भक्तांनो जर तुम्हाला हे नेहमीच जाणवत असेल तर काळजी सोडा कारण आज स्वामींच्या कृपेने आम्ही तुम्हाला एक अद्भुत आणि चमत्कारी उपाय सांगणार आहोत हा उपाय इतका प्रभावी आहे की काही वेळातच त्याचा परिणाम दिसायला लागतो मग तयार आहात ना कारण पुढील काही क्षणातच तुमचं नशीब बदलू शकते प्रिय भक्तांनो जेव्हा अहोरात्र कष्ट करूनही परिस्थिती बदलत नाही प्रयत्न करूनही पैसा हातात टिकत नाही तेव्हा मनाला होणाऱ्या यातना आम्ही समजू शकतो त्या वेदना ती हताशा आपल्याला किती त्रासदायक वाटत असेल पण भक्तांनो आता काळजीचं मूळ दूर होणार आहे कारण आज आम्ही तुम्हाला एक अत्यंत प्रभावी आणि स्वामींच्या कृपेने सिद्ध झालेला उपाय सांगणार आहोत हा उपाय तुमच्या सर्व आर्थिक समस्या दूर करू शकतो हा उपाय म्हणजे स्वामींचा धनप्राप्ती मंत्र भक्तांनो हा मंत्र इतका शक्तिशाली आहे की तो जपल्यानंतर काही क्षणांतच त्याचा प्रभाव जाणवायला लागतो हे एक वास्तविक सत्य आहे फक्त ऐका आणि अनुभवा तुमची आर्थिक संकटे नाहीशी होतील तुमच्या व्यवसायात नोकरीत प्रचंड यश लाभेल उद्योग धंद्यात भरभराट होईल समाजात तुमच्या आदर वाढेल तुमच्या आयुष्याला समृद्धी आणि वैभवाचा वर्धहस्त मिळेल स्वामी माऊलींची कृपादृष्टी सदैव तुमच्यावर राहील म्हणूनच भक्तांनो या मंत्राचा प्रभाव जाणून घेण्यासाठी भिडीशेवट पर्यंत पहा कारण पुढे आम्ही हा अद्भुत मंत्र सांगणार आहोत जो तुमच्या आयुष्यात संपत्ती यश आणि समृद्धीचे द्वार उघडेल भक्तांनो तुमच्या आयुष्यात अचानक समस्या येतात का संकटे दुःख वारंवार तुमच्या दारात येऊन उभे राहतात का तुमच्या कष्टांना फळ मिळत नाही का आयुष्यात अडथळेच अडथळे येत आहेत का तर जाणून घ्या ही नुसती योगायोगाची साखळी नाही तर ही नकारात्मक शक्तींची बाधा असू शकते होय भक्तांनो जेव्हा जीवनात सारं काही विपरीत घडतं प्रत्येक मार्ग अडतो तेव्हा त्यामागे काहीतरी नकारात्मक शक्ती असते पण काळजी करू नका कारण स्वामी समर्थ माऊलींच्या कृपेने ती कायमची दूर होऊ शकते या पवित्र स्वामी व्हिडिओला एक लाईक करा कमेंट लिहा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ आणि चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा जेणेकरून स्वामींचे आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहतील भक्तांनो हा एक साधा सुधा मंत्र नाही हा स्वामी समर्थ माऊलींचा मोठा आशीर्वाद आहे जो भक्त निवार्थपणे परिश्रम करतो त्याला स्वामी यश आणि समृद्धी देतातच जो चुकीच्या मार्गावर जाण्याचा प्रयत्न करतो त्याला स्वामी थांबवतात स्वामींच्या कृपेने आयुष्य प्रकाशमान होत दुःख नाहीस होत आणि जीवन आनंदमय होत भक्तांनो आजची ही संधी तुमच्या हातून निस्तू देऊ नका कारण हा मंत्र म्हणजे तुमच्या हरवलेल्या नशिबाची आहे होय हा मंत्र ऐकताच स्वामी समर्थ माऊलींचा अद्भुत चमत्कार तुम्हाला प्रत्यक्ष पाहायला मिळेल सुरू करण्यापूर्वी डोळे बंद करा आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा स्वामी समर्थ माऊलींना अर्पण करा पण मनात ठेवा स्वामी समर्थ महाराज तुमच्या प्रत्येक इच्छेला पूर्ण करतील मंत्र ऐकण्यापूर्वी कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त टाइप करा भक्तांनो ही फक्त श्रद्धेची गोष्ट नाही हा एक चमत्कारिक अनुभव आहे मंत्र तुम्ही एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा ऐकायलाच हवा मगच तुम्हाला त्याचा खरा चमत्कार दिसेल या मंत्राने तुमच्या आयुष्यातील प्रगतीचे आणि यशाचे मार्ग मोकळे होतील सर्व संकटांचा नाश होईल तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतील म्हणूनच भक्तांनो शुद्ध भक्तीभावाने आणि अखेरपर्यंत हा मंत्र ऐकण्यासाठी तयार व्हा स्वामींच्या कृपेने तुमच्या आयुष्याचा मार्ग प्रकाशमान होणार आहे नमो श्रीपाद स्वामी समर्थाय ॐ नमो श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी समर्थाय नमः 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 नमो स्वामी समर्थाय नमः ओम नमो स्वामी समर्थाय नमः ओम नमो स्वामी समर्थाय नमः ओम नमो श्रीवल्लभ स्वामी समर्थाय नमः ॐ नमो श्रीपाद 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 श्रीवल्लभ स्वामी समर्थाय नमः नमो श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी समर्थाय नमः ॐ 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 नमो श्रीपादश्रीवल्लभस्वामी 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 समर्थाय नमः ॐ नमो श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी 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 समर्थाय नमः ॐ नमो श्रीपादश्रीवल्लभस्वामी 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 समर्थाय नमः ॐ नमो श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी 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 समर्थाय नमः ॐ

ॐ नमो श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी समर्थाय नमः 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 नमो श्रीपादश्रीवल्लभस्वामी समर्थाय नमः ॐ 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 नमो श्रीपादश्रीवल्लभस्वामी समर्थाय नमः नमो श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी समर्थाय नमः ॐ नमो श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी समर्थाय नमः ॐ नमो श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी समर्थाय नमः ॐ नमो श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी समर्थाय नमः

ॐ नमो श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी समर्थाय नमः ॐ नमो श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी समर्थाय नमः ॐ नमो श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी समर्थाय नमः ॐ नमो श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी समर्थाय नमः ॐ नमो श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी समर्थाय नमः ॐ नमो श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी समर्थाय नमः ॐ नमो श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी समर्थाय नमः ॐ नमो श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी समर्थाय नमः नमो श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी समर्थाय नमः ॐ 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 नमो श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी समर्थाय नमः नमो श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी समर्थाय नमः ॐ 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 नमो श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी समर्थाय नमः